नमस्कार मैत्रिणींनो, वैशालीज वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण उडदाची आमटी किंवा उडदाचं घुटं बनवणार आहोत। सातारा साईडला याला उडदाचं घुटं असं म्हटलं जातं। यात हा बघा मी मसाला घेतलेला आहे। जिरं, लसूण, मिरच्या, ओलं खोबरं मी घेतलं आहे। ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता। आणि इकडे ही उडदाची डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेतली आहे। त्याच्यात फक्त हिंग आणि हळद घातलेली आहे। हा बघा हा मसाला ताजा, जिरं, लसूण, मिरची, ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता जो आहे तो फोडणीसाठी वापरायचा आहे। तर हे असं वाटण मी वाटून घेतलंय। ते आता उडदाच्या डाळी हे असं छान ढवळून घ्यायचं आहे। त्याला चांगली उकळी काढायची आहे। हे खूप चवदार लागते। हे बघा ही छान अशी त्याला उकळी आलेली आहे। आपल्या सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊ शकतो। तर ही आमटी तुम्ही मैत्रिणींनो नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ।